हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला छान अशी बासुंदी आणि पुरी कशी तयार करायची याची रेसिपी पाहायची आहे. सर्वप्रथम बासुंदी कशी तयार करायची ते मी तुम्हाला सांगते. 1 लिटर दूध मी 1 तासापूर्वीच या ठिकाणी कमी गॅसवर आटवायला ठेवलेले. आता अवघ्या 5 मिनिटातच ती बासुंदी तयार होईल. बरंचसं दूध घट्ट झालेलं आहे. ही बासुंदी लवकर घट्ट होण्यासाठी आणि तिला छानशी चव येण्यासाठी तिच्यात थोडेसे काजू बदाम बारीक करून त्याची पावडर थंड दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आणि ती याच्यात टाकायची. त्यानंतर बासुंदीला छान असा घट्टपणा येत असतो. त्यात अजून गरजेनुसार साखर टाकायची. आपल्याला किती गोड हवी त्यानुसार साखर टाकायची आणि हवी तेवढी घट्ट झाली की आपली बासुंदी ही घरच्या घरी तयार केलेली अतिशय चविष्ट लागते ती आणि तयारही होत असते. त्यानंतर बासुंदीबरोबर पुरीही अतिशय छान लागते खायला. त्यासाठी अशी ही फुगलेली छानपैकी पुरी बनवण्यासाठी मी 2 वाटीचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात 1 वाटी रवा टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकायची, गरजेनुसार मीठ टाकायचं आहे आणि एवढ्या 4 वस्तू पाण्यासोबत या ठिकाणी मी मळून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने थोडासा कडक असा गोळा त्याचा तयार करायचा. अर्धा तास हे पीठ थोडं भिजू द्यायचं आहे. त्यानंतर त्याचे असे गोळे तयार करायचे आहेत. गोळे तयार केल्यानंतर थोडंसं तेल लावून ते लाटून घ्यायचे. एका बाजूला गॅसवर कढई ठेवायची, तेल तापायला ठेवायचे आणि तेल तापलं की त्याच्यात ही छानशी गोल अशी पुरी टाकायची. गॅस फुल करायचं. फुल गॅस केल्यामुळे ती पुरी छान फुगत असते. तिच्यावरून थोडंसं तेल टाकायचं झाऱ्यानेच. त्याच्यामुळे पण पुरी लवकर फुगते. आता बघा तिची एक बाजू छानशी तळली गेली आहे. या पुरींसोबतच बासुंदीसारखंच कोरडी बटाट्याची भाजी पण छान लागते खायला. माझ्या आधीच्या रेसिपीमध्ये बटाट्याची भाजी कशी तयार करायची ते मी आपल्याला सांगितलेलंच आहे. आपण इथे मनीषा पाटील चॅनल ओपन करून त्या ठिकाणी बटाट्याची रेसिपी पाहू शकतात. ओके फ्रेंड्स, माझे व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.